आमटी इथे बनवून तयार आहे। जबरदस्त दिसते, रंग सुरेख आलाय, टेक्स्चर कन्सिस्टन्सी जबरदस्त आली आहे। आमटी म्हणून तुम्ही खाऊ शकता, सूप म्हणून पिऊ शकता, पौष्टिक आहे, पचायला हलका आहे आणि चवदार आहे। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण शिंगोरीची आमटी कशी बनवायची ते बघतोय। नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका आहे, तिथे एक छोटंसं गाव आहे शिंगोरी म्हणून, तिथे बनवली जाते। नगर जिल्ह्यात प्रामुख्याने बनवली जाते। पौष्टिक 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 वेट लॉससाठी सूप दाखवा अशा खूप साऱ्या रिक्वेस्ट असतात। पौष्टिक आहे, आमटी म्हणून तुम्ही खाऊ शकता, सूप म्हणून पिऊ शकता आणि चवदार आहे। म्हणजे फॅन्सी सूप आपण बघत असतो, हे सूप ते सूप, त्याच्यापेक्षा हा पारंपरिक पदार्थ आहे आणि खरंच रुचकर आहे, चविष्ट आहे, पचायला हलका आहे। बनवून बघा। तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1-2 चमचे आपण सुकं किसलेलं खोबरं घेतोय, यामध्ये घालतोय लसूण, एक 7 ते 8 लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे 1 इंचभर आणि कोथिंबीर, आणि याचं वाटण करून घ्यायचं। आता हे वाटण आपलं बनवून तयार आहे। खूप बारीक पेस्ट करायची गरज नाही, ओबडधोबडच घ्यायचं करून। आणि हे काढून घेते ना एका वाटीमध्ये। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। वाटण तयार आहे। आता पुढे पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय, यामध्ये 1 चमचाभर धणे घालायचे आणि धणे छान असे परतून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे। धणे असे मस्त खमंग परतून झाले, तेलामध्ये फ्राय करून झाले। खूप मस्त सुवास येतो। तर ज्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट केली होती त्यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढूयात। आता याच पॅनमध्ये 1 चमचाभर चणा डाळ घ्यायची, हरभऱ्याची डाळ, आणि ही डाळ पण हलकासा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची। चला तर मग डाळ पण इथे मस्त अशी खरपूस भाजून झालेली आहे। आता डाळ पण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया। आता त्याच पॅनमध्ये 1-2 चमचे बाजरी घालायची, निवडून घ्यायची बाजरी, आणि बाजरी पण आपण परतून घेतो, फ्राय करून घेतो। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील, ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। चला तर मग इथे बाजरी ही मस्त अशी खमंग खरपूस भाजून झाली आहे, हलकासा रंग बदललेला आहे। आता ही बाजरी पण आपण काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यात। आता याच पॅनमध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि 1 छोटा कांदा स्लाइस करून, कांदा नाही घातला तरी चालेल, बिन कांद्याची पण ही आमटी सुरेख लागते। आता हे परतून घेऊयात, कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत। चला तर मग इथे कांदाही व्यवस्थित फ्राय करून झालाय, तुम्ही बघू शकाल रंग छान बदललाय। आता हा फ्राय केलेला कांदा आणि मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। चला तर मग आता हे जे आपण सगळे जिन्नस
परतून घेतले आहेत तेलामध्ये वेगळे वेगळे, हे मिक्सरमध्ये फिरवून याची पेस्ट करून घेऊयात. आधी सुके फिरवायचे, मग पाणी घालूयात. परफेक्ट. सुकं फिरवलं की काय होतं ना, हे छान असं एकसारखं बारीक होतं. आधीच पाणी घातलं तर हवं तसं बारीक नाही होत. त्यामुळे शक्यतो कुठलाही कोरडा पदार्थ असेल तर आधी सुकाच फिरवून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालूयात. आणि याची पेस्ट करून घेऊयात. चला तर मग ही पेस्ट तयार आहे. छान अशी स्मूथ झाली, तुम्ही बघू शकाल. आता कढईमध्ये हे जे आपण खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलं होतं हे घालायचं आणि फ्राय करायचं 1-2 मिनिट. यामध्येच हळदही घालूयात, 1 पाव चमचा हळद. 1-2 मिनिट फक्त फ्राय करून घेऊया. मस्त, खूप खमंग असा सुवास येतो. वा. आता यामध्ये ही जी पेस्ट आपण करून घेतली आहे ही पेस्ट घालूयात. पेस्टचाही खूप छान असा सुवास येतो. पाणी घालूयात. पाणी थोडं जास्त घालायचं. बाजरी आणि डाळ आहे, जसं शिजेल तसं ते घट्ट होत जाणार आहे. म्हणून मग पाण्याचा थोडा जास्त वापर. मीठ चवीपुरतं मिक्स करूयात आणि मस्तपैकी शिजवून घेऊयात 8 ते 10 मिनिट. आहा. चला तर मग ही आमटी इथे बनवून तयार आहे. जबरदस्त दिसते, तुम्ही बघू शकाल. रंग सुरेख आलाय, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी जबरदस्त आली आहे. जरी आपण जेव्हा पाणी घातलं तेव्हा सैल होती, पण आता तुम्ही बघू शकाल मस्त अशी दाटसर झाली आहे. भन्नाट. कशी खायची? अशीच खायची, सूप म्हणून. यामध्ये बाजरी आहे, डाळ आहे. हवा असेल तर तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता, पण सूप म्हणून ही परफेक्ट हेल्दी अशी रेसिपी आहे. स्पेसिफिकली तुम्ही जर वेट लॉस करत असाल, वेट लॉससाठी, डाएटसाठी जर काही बघत असाल, जबरदस्त आणि परफेक्ट. म्हणजे कशाला मंचाऊ सूप आणि कॉर्न सूप आणि क्लिअर सूप, काही गरज नाही आहे. हे करून बघा. टेस्टी, चमचमीत आणि पौष्टिक. माझ्या तोंडाला पाणी सुटलं वगैरे. तर पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.